तर 16 कॅन्डलस्टिक पॅटर्न जे आहेत ते प्रत्येक ट्रेडरला, स्विंग ट्रेडरला, लाँग टर्म ट्रेडरला माहिती पाहिजे. तर हे 16 कॅन्डलस्टिक पॅटर्न नेमकं काय आहेत आणि कॅन्डल नेमकं काय आहे याबद्दल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेणार आहोत. तर नक्कीच व्हिडिओच्या टायटलवरनं तुम्हाला लक्षात आलं असेल की 16 कॅन्डलस्टिक पॅटर्न आहे आणि ते वन बाय वन आपल्याला इथे चेक करायचे आहेत. जर आपण पुढील स्लाईडवरती गेलोत तर इथे आपल्याला एक चित्र दिसतं आहे ज्याच्यामध्ये एका बाजूला एक प्राणी दिसतो आणि दुसऱ्या बाजूला दुसरा प्राणी दिसतो. शेअर मार्केटच्या भाषेत जर सांगायचं जर झालं तर एक प्राणी जो आहे त्याला जनरली बुल असं म्हटलं जातं आणि दुसरा जो प्राणी आहे त्याला बियर असं म्हटलं जातं. आता हे जे शब्द जे झाले हे इंग्रजीमधले शब्द झाले. तर शब्दशः मराठीमधले जे इथं जर बघायचं झालं तर हा जो प्राणी इकडं आहे याला भालू म्हटलं जातं की जो त्याच्या हाताने तुम्हाला खेचण्याचा प्रयत्न करू शकतो आणि हा जो ह्या बाजूला जो आहे त्याला बुल म्हणलं जातं जो की बैल आहे जो तुम्हाला उचलण्यासाठी तिथं तयार राहणार आहे. तर ह्या दोन पार्ट्या स्टॉक मार्केटमध्ये तिथं काम करताना दिसतात आणि ह्यानुसार किमतीचं आदान प्रदान आपल्याला होताना दिसतं. जसं ह्या व्हिडिओचं टायटल आहे कॅन्डलस्टिक, तर ह्या कॅन्डलस्टिकचा इतिहाससुद्धा आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. तर ही कॅन्डलस्टिक्स म्हणजे काय की त्या पर्टिक्युलर अवधीसाठी तो पर्टिक्युलर स्टॉक, ती पर्टिक्युलर सिक्युरिटी, ती पर्टिक्युलर इंडेक्स किती रुपयांना किमतीमध्ये ती मोजली जाते. याचा अर्थ असा आहे की 4 प्राईस पॉईंटबद्दल त्यामध्ये म्हटलं गेलं आहे की त्याची ओपनिंग किती रुपयांना होते आणि क्लोजिंग किती रुपयाला होते. म्हणजे खुला भाव त्याचा कुठं आहे आणि बंद भाव कुठं आहे ह्यावरती सर्व काही गोष्टी ज्या आहेत ना त्या आपल्याला यावरून लक्षात येत असेल. हा भालू ज्यावेळेस ॲक्टिव्ह राहतो त्यावेळेस त्याचं म्हणणं एकच असतं जसं की 100 रुपयाला जर त्याची किंमत जर खुली किंमत असेल, ओपन किंमत असेल, सुरुवातीला तो 100 रुपयाला ओपन होत असेल आणि भालू जर तिथं ॲक्टिव्ह असेल म्हणजे बियर जर ॲक्टिव्ह असेल ती 75 रुपयाला क्लोज करता. याचा अर्थ असा आहे ही किंमत 75ला क्लोज झाली आहे, दिवसाची बंद झाली म्हणजे जवळजवळ ती किंमत 25 रुपयांनी तुटली आहे आणि त्या केसमध्ये बियरनी त्या किमतीला खाली ओढलं आहे. म्हणून किमतीमध्ये इथं काय दिसली आहे त्या पर्टिक्युलर ट्रेंडसाठी ती मंदी दिसली आहे. परंतु त्या ठिकाणी जर बुल असेल तर बुलचं काय राहणार आहे तिथं जर 50 रुपयाला त्याची किंमत, खुली किंमत, ओपन किंमत मी जर म्हणतोय म्हणजे 50 रुपयाला तो ओपन होतोय आणि त्यानंतर जर किंमत 120 रुपयांना जर क्लोज होते ज्याला क्लोजिंग प्राईस बंद भाव असं म्हटलं जातं तर ह्या केसमध्ये इथे तेजी आली असं म्हटलं जातं जे की बुलचं महत्त्वाचं प्रेझेन्स तिथं दाखवलं जातं. म्हणजे ज्यावेळेस भालू तिथं तयार असतो त्यावेळेस तो किमतीला खाली खाली ढकलत असतो आणि ज्यावेळेस तो बुल्स तिथं जात असतो त्यावेळेस तो किमतीला वरती वरती घेण्याचा प्रयत्न तिथं करत असतो. आणि ह्यावरनं आपल्याला ही गोष्ट जी आहे ती लक्षात येण्यासारखा महत्त्वाचा मुद्दा आहे. म्हणून ह्या दोघांमधला आपल्याला अंतर जे आहे ते कळलं पाहिजे. ज्यावेळेस व्हॅल्यू आहे म्हणजे तिथे मंदी आहे आणि ज्यावेळेस तेजी आहे म्हणजे तिथे बुल आहे. ही गोष्ट व्यवस्थितरित्या समजून घेणं गरजेचं आहे. मला असं वाटतं कॅन्डलस्टिक्समध्ये महत्त्वाचा मुद्दा जो लक्षात ठेवण्यासारखा आहे तो म्हणजे ती किंमत कुठे खुलते आणि कुठे बंद होते त्यावरनं तो बुलच्या पक्षमध्ये आहे की बियरच्या पक्षमध्ये ही आयडिया जी आहे ती आपल्याला लक्षात येऊन जाते. आता दुसरं जे महत्त्वाचा मुद्दा इथे लक्षात ठेवण्यासारखा आहे ते म्हणजे ती जी किंमत आपण जे कन्सिडर करतो जसं लेट मी शो यू, जसं त्या किमतीमध्ये मला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे. त्या किमतीमध्ये मी एक सिंपलशी गोष्ट लक्षात ठेवतोय की त्या पर्टिक्युलर कॅन्डलला 4 पॉईंट्स तिथे असतात. म्हणजे ती किंमत जी आहे त्या किमतीच्या हिशोबाने तिथं होऊन जाते. म्हणजे कॅन्डल म्हणजे काय
का तिचा खुला भाव काय आहे आणि त्याबरोबरच त्याचा बंद भाव म्हणजे क्लोज असणारा भाव काय आहे ह्याबद्दलची आयडिया जी आहे ह्या कॅन्डलस्टिक्समधनं आपल्याला मिळते आणि त्यानुसार तिथे भालू तयार आहे का बैल तयार आहे, बुल तयार आहे, ही गोष्ट आपल्याला तिथं लक्षात येऊन जाते. आता पुढच्या स्लाईडवरती आपण बघूयात की नेमकं तिथं काय होतं. जेव्हा केव्हा तुम्ही कॅन्डलस्टिक्स बघत असता त्या कॅन्डल्सवरती आपल्याला एक गोष्ट व्यवस्थितरित्या लक्षात ठेवायची आहे की तिथे वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी ज्या आहेत त्या होताना आपल्याला दिसतात. जर त्या कॅन्डलला काय काय असतात, एक असते रिअल बॉडी, खाली असते शॅडो आणि वरच्या बाजूला असते अप्पर शॅडो. हे महत्त्वाचे पॉइंटर, महत्त्वाचे मुद्दे आपल्याला कॅन्डलच्या बाबतीत असू शकतात. इथं व्हाईट बॉडी याचा अर्थ असा आहे की किंमत जी आहे ती खाली ओपन झाली आणि क्लोज होताना ती वरच्या बाजूला क्लोज झाली आहे. ह्या क्लोजपासनं त्या पर्टिक्युलर कॅन्डलचा जो हाय उच्चांक जो आहे त्याला अप्पर शॅडो म्हटलं जातं. ह्या ओपनिंग किमतीपासनं दिवसाचा निच्चांक लोचा जो झोन असतो त्याला लोअर शॅडो म्हटलं जातं. व्हाईट बॉडी याचा अर्थ ह्या केसमध्ये ग्रीन आहे. जसं की कुठल्याही ब्रोकरच्या चार्टच्या टर्मिनलवरती आपण ज्यावेळेस जातो त्यावेळेस आपल्याला तिथं हिरव्या कलरची कॅन्डल दिसते म्हणजे तिथं बैल किंवा बुल जो आहे तो कंट्रोलमध्ये आहे म्हणून ती गोष्ट दिसते. आणि ह्या बाजूला आपण जर बघितलं तर सिक्वेन्स इथं दिसतोय आपल्याला, क्रमाने इथं व्हॅल्यू दिसते. इथे ओपन आहे त्या दिवसाचा लो आहे, नंतर दिवसाचा हाय होऊन तिथं क्लोज होताना दिसते. ह्या व्हाईट बॉडी कॅन्डलचा अर्थ असा आहे ग्रीन आहे म्हणजे बुलिश आहे, तिथं बैल जो होतो तयार आहे. खालची जर आपण बॉडी जर बघितली तर त्या क्रमाकडे लक्ष द्या. त्यामध्ये आपल्याला इथं दिसतंय किंमत इथं ओपन होते, त्यानंतर दिवसाचा उच्चांक इथे होतोय ज्याला हाय म्हटलं जातं, नंतर दिवसाचा निच्चांक लो इथं होतो आणि किंमत जी ती आपल्याला क्लोज होताना दिसली जाते. त्याला रेड किंवा बेरिश कॅन्डलस्टिक पॅटर्न जे आहे ते असं म्हटलं जातं. म्हणजे आपली जी कॅन्डल बनली जाते ती 3 पार्टपासून प्रामुख्याने बनली जाते. त्यामध्ये मेन बॉडी तिथे असते, नंतर लोअर शॅडो असतो आणि नंतर जो आहे तो अप्पर शॅडो असतो. काही काही कॅन्डलला हा अप्पर शॅडो आणि लोअर शॅडो, भले ती बुल्सची कॅन्डल असो किंवा बिअरची कॅन्डल असो. बिअर म्हणजे बालू जिथं मंदी असते, बुल म्हणजे तेजीवाला प्रकार जिथं किंमत जी ती वरच्या बाजूला जाण्यासाठी तयार राहते. त्या केसमध्ये अप्पर शॅडो आणि लोअर शॅडो जे अतिशय कमी असतात. त्याचा अर्थ असा आहे की तिथं ॲक्टिव्हिटी जी आहे ती अतिशय जोरात चाललेली असते आणि त्या ॲक्टिव्हिटीमध्ये मोमेंटममध्ये आपण त्या गोष्टीला लक्ष देऊ शकतो. म्हणजे काही काही केसमध्ये तुम्हाला ज्या कॅन्डल दिसू शकतात त्या अशा पद्धतीच्या डायरेक्टली कॅन्डल दिसू शकतात की ज्याच्यामध्ये बॉडी वीक जी आहे ती एकदम छोटीशी असते जशी या केसमध्ये, आणि ह्यामध्ये बॉडी जी असते ती भरपूर प्रचंड प्रमाणामध्ये आपल्याला दिसून जाते. आता कॅन्डल्स तर आपल्याला लक्षात आलं, कॅन्डलचे कुठले कुठले त्याच्यामध्ये प्रकार जे आहेत ती आपल्याला लक्षात आलंय. तर त्याचं आपण इथे फरक बघूयात म्हणजे आपल्याला त्याच्यावरनं आणखीन व्यवस्थितरित्या जी आहे ती आयडिया इथे येऊन जाईल. तर तुमच्या समोर इथे हे दाखवलं गेलंय, एक कॅन्डल दाखवली गेली. तर ती कॅन्डल काय, त्या कॅन्डलला मी डायरेक्टली सांगतोय ती म्हणजे हॅमर कॅन्डल असं म्हटलं जातं. हॅमर कॅन्डल ही जी आहे आयदर सपोर्ट किंवा रेजिस्टन्सला तुमच्या चार्ट्सवरती तुम्हाला बनताना दिसेल. जेव्हा केव्हा, मी इथे रिपीट करतोय, जेव्हा केव्हा तुम्हाला असं कळतंय की किंमत जी आहे ती 75 रुपयाला ओपन होते, तिचा निच्चांक जो आहे तो 55 रुपयाचा होतोय, परंतु ह्या दिवसाच्या लोपासनं किंमत मार्गक्रमण करत ऑलमोस्ट 85 रुपयालाच बंद भाव तसा दिवसाचा उच्चांक होतोय, तर त्या केसमध्ये याला हॅमर म्हटलं जातं. या हॅमरमध्ये इथं किंमत जी आहे ती खुला भाव झाला होता म्हणून ह्या खुल्या भावापासून दिवसाचा निच्चांक जो आहे तो लोचा जो पोर्शन असतो याला लोअर वीक म्हटलं जातं, जे की आपण प्रिव्हियस स्लाइडमध्ये आपण बघितलेलं आहे, ज्याला आपण पाय सुद्धा म्हणू शकतो. आणि या 75 रुपयाच्या किमतीपासून 85 रुपयापर्यंत जी किंमत जाते याला बॉडी असं म्हटलं जातं. या बॉडीमध्ये आपल्याला लक्षात येतं की इथे ॲक्टिव्हिटी जी आहे ती होताना दिसते. पण याच्यामध्ये जो सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा लक्षात ठेवण्यासारखा आहे तो काय आहे, यामध्ये तुम्ही 55 पासून तर 75 पर्यंत जर हे अंतर बघितलं, हे अंतर 20 पॉईंटचं आपल्याला इथं दिसतंय. आणि ही जर बॉडी जर बघितली तर बॉडी फक्त 10 पॉईंटची आपल्याला बनताना दिसते. म्हणजे इथं जर त्यांचं जर प्रपोर्शन जर घेतलं तर आपल्याला कळतंय बॉडीच्या किती टाइम्स त्याची खालची वीक आहे, 2 टाइम्स अटमोस्ट त्याची वीक आहे. म्हणजे बॉडी जर 10 पॉईंटची आहे तर ह्या ओपनिंग किमतीपासून निच्चांकाचा जो लो जो आहे तो 55च्या आसपास दिसतोय. जेव्हा केव्हा
चार्ट्स वरती तुम्हाला अशा प्रकारच्या गोष्टी ज्यावेळेस दिसत आहेत की जिथे तुम्हाला कळतंय बॉडीच्या 4 पट किंवा कम्पॅरेटिव्हली मी म्हणाल 4 पटपेक्षा जास्त जर तुम्हाला त्याची लोअर वीक जर दिसत असेल तर तुमच्यासाठी तो एक बेस्ट सिग्नल असू शकतो. आणि त्या सिग्नलमध्ये तुम्हाला जास्त काही करायचं नाहीये. सिंपल फक्त जर बुलिश केसमध्ये जात असाल तर त्या केसमध्ये ह्या पर्टिक्युलर दिवसाच्या हायच्या वरती तुमची ऑर्डर जी आहे ती प्लेस करून ठेवायची आणि तुमचा स्टॉप लॉस जो आहे एकदम मिनिमल स्टॉप लॉस ठेवायचा आणि तिकडनं तुम्ही त्या पर्टिक्युलर स्टॉकमध्ये एंट्री जी आहे ती बनवू शकताय. मी रिपीट करतो, जर ही लोअर वीक जी आहे ही 40 पॉईंटची आहे, जर लोअर वीक 40 पॉईंटची आहे तर बॉडी माझी किती पॉईंटची हवी आहे? 10 पॉईंटची जर असेल तर बेस्ट राहील, कारण त्या वीकच्या अगेन्स्ट बॉडी माझी फक्त एक पट आहे. एकाच 4च्या हिशोबाने ही गोष्ट होऊन जाते. जर तुम्हाला असं प्रमाण जर दिसत असेल की ज्याच्यामध्ये ही बॉडी आहे आणि ही 4 म्हणजे बॉडीच्या 4 पट ती वीक जर होत असेल तर त्या केसमध्ये तुम्हाला सिंपल अँड सिंपल ह्या हायच्या कॅन्डलच्या वरती एंट्री तुमची असावी. या केसमध्ये ओपन तुम्ही जिथं किंमत ओपन झाली तो स्टॉप लॉस ठेवू शकता किंबहुना हा लो ठेवू शकता. दुसरं, या पॅटर्न नंतर दुसरा जो महत्वाचा मुद्दा जो लक्षात ठेवण्यासारखा आहे तो म्हणजे कुठल्या कॅन्डलला अवॉइड करायचं. जर तुम्हाला हे चित्र जर दिसत असेल यामध्ये तुम्ही बघा जवळजवळ 20 पॉईंटची ही लेंथ मी कन्सिडर करतोय आणि खालची वीक सुद्धा 20 पॉईंटची कन्सिडर करतोय. ह्यामध्ये जर आपण प्रमाण जर बघितलं बॉडी टू वीकचं तर हे एकाच एक आहे ना. अशा ठिकाणी इथे ब्रेकआउट होतंय त्याला अवॉइड करा, तिथं तुमचे फसण्याचे चान्सेस सगळ्यात जास्त राहणार आहे. याच्या खाली ब्रेकडाऊन होतंय त्याला अवॉइड करा. ट्रेडिंग म्हणजे काय मित्रांनो, तर ट्रेडिंग ही एक अशी प्रकारची कला आहे का ज्याच्यामध्ये तुम्हाला एकदम A1 सेटअप भेटणं गरजेचं आहे. आणि तो A1 सेटअप केव्हा भेटेल? ज्या वेळेस तुमचे सिग्नल आणि सिस्टीम जे आहे तुमच्या सिग्नलचं ओव्हरऑल कन्फर्मेशन जे आहे ते एकदम बेस्ट सिच्युएशनला असेल त्यावेळेस ती गोष्ट होताना दिसेल. आणि हे सिग्नल बनताना जसं मी तुम्हाला हॅमरच्या बाबतीत सांगितलं की हॅमरमध्ये आपल्याला ही जी बॉडी जी आहे ह्या बॉडीच्या कमीत कमी 4 पट आपल्याला काय पाहिजे? वीक पाहिजे. ही बॉडी फक्त एक पटीमध्ये आपल्याला बनताना दिसली पाहिजे. हे महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण ही कॅन्डल प्रत्येक दिवशी बनणार नाहीये. ही आठवड्यातनं, महिन्यातनं, वर्षातनं एकदा आपल्याला बनताना दिसणार आहे. आणि जेव्हा केव्हा त्या बनताना दिसेल त्यावेळेस आपल्याला इथं अलर्ट लावून ठेवायचा आहे. एखादा छोटासा स्टॉप लॉस घ्यायचा 10-15 पॉईंटचा आणि त्याला एका किलिंग रिटर्न पद्धतीमध्ये जे आहे ते आपल्याला घेऊन जायचं. हा महत्त्वाचा मुद्दा आपल्याला ट्रेडिंगमध्ये लक्षात ठेवण्यासारखं आहे, कारण याच्यावरनंच आपले जे डिसिजन मेकिंग जे पॉवर जे मित्रांनो ते बेस्ट पद्धतीने जनरेट होताना दिसू शकतात. आता हे सिक्वेन्स कसे होतात त्या सिक्वेन्सबद्दल आपण इथे व्यवस्थितरित्या बघूयात. जर तुम्ही सिक्वेन्स जर बघत जर असाल तर त्यामध्ये तुम्हाला एक गोष्ट लक्षात आली पाहिजे. जसं मी अगोदर सांगितलं कॅन्डलला जे आहे ते 4 प्रकार आपल्याला होताना दिसतात. आणि ते जे 4 प्रकार जे होताना दिसतात, कॅन्डलला जे 4 प्रकार जे होताना दिसतात त्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा काय आहे की तो ओपन कुठं होतोय म्हणजे खुला कुठं होतोय आणि बंद कुठं होतोय ह्यावरती त्या गोष्टी सर्व काही अवलंबून आहे. पण काही केसमध्ये तुम्ही बघितलंय का कधी कधी किंमत जी ओपन होते किंवा खुलते ती जी व्हॅल्यू जी असते ती मी इथं कन्सिडर करतोय 75 रुपयाला होते. तिकडनं ती दिवसाच्या उच्चांकाकडे म्हणजे हायकडे आपल्याला जाताना दिसते. ती होते दिवसाचा 187 रुपयाचा हाय होतोय. तिकडनं पुन्हा एकदा किंमत जी आहे ती 65 रुपयाकडे आपल्याला जाताना दिसते, जो की दिवसाचा निच्चांक होताना आपल्याला दिसतोय. आणि सगळ्यात शेवटी पुन्हा एकदा मार्केट जे आहे ते रिकवर करून पुन्हा एकदा इथे 83 रुपयाचा बंद भाव करताना आपल्याला दिसतोय. म्हणजे इथं जर सिक्वेन्स जर बघायचं जर झालं तर हे सिक्वेन्सच्या ऑपरेशनमध्ये हा ऑपरेशन नंबर 1 आहे. याच्यामध्ये नंतर उच्चांकाची केस 2 आहे, नंतर निच्चांकाची केस 3 आहे आणि सगळ्यात शेवटी 4थी केस आहे. म्हणजे ह्या पॉइंटर्सला जर आपण इथं जर कनेक्ट जर केलं तर आपल्याला त्याच्यावरनं लक्षात येत आहे की अशा पद्धतीने किंमत जी आहे ती मूव्ह झालेली आहे. असं नाही आहे की खुल्ली किंमत आणि त्याच्यानंतर ती निच्चांकाकडे आली आहे नंतर मग हायकडे जाऊन तशा पद्धतीने पण सिक्वेन्स होऊ शकतो. प्रोबॅबिलिटी जी आहे ती भरपूर काही होताना दिसू शकते. तर अशा पद्धतीने आपल्याला होताना दिसू शकते. हेच एक्झाम्पल मी जर कन्सिडर करायचं झालं तर 75 रुपयावरनं अगोदर 65 रुपयांकडे जाते, 65 कडनं पुन्हा एकदा उच्चांकाकडे 87 कडे जाते आणि त्याच्यानंतर त्याचा बंद भाव जो आहे तो 83 आपल्याला होताना दिसू शकतो.
तर त्याचा जो पॅटर्न जो आहे तो अशा पद्धतीने आपल्याला होताना दिसू शकतो. आणि जनरली हा जो पॅटर्न आहे याला म्हटलं जातं यन पॅटर्न. याला म्हटलं जातं यन पॅटर्न. ह्या यन पॅटर्नकडे पण आपण लक्ष दिलं गेलं पाहिजे, कारण जर दिवसाच्या निच्चांकाकडनं म्हणजे दिवसाच्या लोकडनं जर तिथे रिकव्हरी होऊ राहिली आहे, किंमत रिकव्हरी होऊन चांगल्या पद्धतीने तिकडनं निघू राहिली आहे, तर ॲटोमॅटिकली तुमच्यासाठी एक बेस्ट ऑपॉर्च्युनिटी जी आहे ती क्रिएट तिथे होताना दिसू शकते. आणि या पॅटर्न्सला आपण ध्यानात घेणं, लक्षात ठेवणं गरजेचं आहे. असं नाही की एखादी कॅन्डल जी आहे डायरेक्टली असं झालं, तुम्हाला अशी एक दिवसाची कॅन्डल दिसते पण त्या इंट्राडेमध्ये काय झालं ते आपल्याला लक्षात येणं गरजेचं आहे. जसं 75 रुपयाला ओपन झाले, दिवसाचा निच्चांक त्याचा 65 रुपयांचा होता, दिवसाचा उच्चांक म्हणजे आहे 87 रुपयांचा होता आणि क्लोजिंग जे आहे ती 83 रुपयाला होतं दिसतं. आपण इथं कॅल्क्युलेशन काय करतोय, 75 वरनं 65ला गेलं, तिकडनं 87 गेलं, 83 गेलं. बट त्याच्यामध्ये दुसरी पण प्रोबॅबिलिटी ही आहे की 75 वरनं 87ला गेला, 87 वरनं 65ला गेला आणि त्यावरनं 83ला बंद भाव झाला. जसं मी अगोदर सांगितलं स्टेज 1 नुसार तो 75, 65, 87, 63 असं सुद्धा होऊ शकतो. बट ह्या प्रोबॅबिलिटीला आपण लक्षात ठेवलं गेलं पाहिजे. आणि याला एक एन पॅटर्न असं म्हटलं जातं, जो की इंग्लिशमधला एक आद्याक्षर आहे, अल्फाबेट आहे, त्यामध्ये तुम्ही त्याच्यानुसार जो आहे तो सिक्वेन्सिंग तिथं व्यवस्थितरित्या करू शकता. आणि महत्त्वाचा मुद्दा इथे लक्षात ठेवण्यासारखा हाच आहे की ह्या पॅटर्न्सला तुम्ही लक्ष देणं गरजेचं आहे. सो लेट मी गो टू द नेक्स्ट स्लाइड. तर हे फरक आहे. इथं व्हाईट बॉडी म्हणजे एक ग्रीन बॉडी, जिथं तुम्हाला इथं दिसेल किंमत इथं खुली होते, तिचं निच्चांक हाय, उच्चांक हाय आणि इथे क्लोज होते. तर याला एक सिंपल कॅन्डलस्टिक्स म्हटलं जातं. याच्यामध्ये ही व्हाईट बॉडी म्हणजे हिला हिरवी किंवा ग्रीन कॅन्डल असं सुद्धा म्हटलं जातं, का ज्याच्यामध्ये कोण ताकदवर आहे, बुल्स ताकदवर आहे. हा एकदम बेसिक व्हिडिओ आपण बनवतोय. जर स्पीडवरती तुम्हाला बघायचं असेल तर 1.2 किंवा 1.3ला हे तुम्ही करू शकता. आणि हिचा कलर जो आहे तो लाल आहे. याचा अर्थ असा आहे की किंमत जी आहे खुलल्यानंतर, ओपन झाल्यानंतर ती ढासळलेली आहे. इथं ओपन झाली, ती हायला गेली आणि तिकडनं क्लोज झाली. आणि तीच जर आपल्याला डोजी प्रकारामध्ये असेल म्हणजे जिथं ओपन झाली आहे तिथंच क्लोज झाली, जसं या केसमध्ये 75 रुपयालाच ओपन झाले आणि 75 रुपयाला क्लोज होते. ह्या केसमध्ये काय, ती 65 रुपयाला क्लोज होते. फॉर एक्झाम्पल 55चा त्याचा निच्चांक होतं, दिवसाचा उच्चांक जो आहे तो 85चा आहे आणि क्लोजिंग जी आहे ती 80 रुपयांच्या आसपास आहे. तीच जर लाल केसमध्ये असेल तर किंमत जी आहे ती 90 रुपयाला ओपन होते, तिकडनं 95 रुपयांचा हाय होतोय, तिकडनं किमतीमध्ये रिजेक्शन येऊन 45चा लो होतोय आणि 60 रुपयांना क्लोज होताना आपल्याला दिसते. जर अशा पद्धतीची जर त्याला बॉडी असेल तर जनरली त्याला एक व्हाईट बॉडी किंवा ती जर किंमत ढासळलेली त्याला रेड बॉडी असं म्हटलं जातं. परंतु जर त्या कॅन्डलला कुठल्याही प्रकारची बॉडी नाही आहे, जिथं ओपन झालाय तिथंच क्लोज झालाय, तर त्याला कॅन्डलला डोजी असं म्हटलं जातं. तर ही सुद्धा गोष्ट आपण तिथं लक्षात ठेवण्यासारखी आहे. म्हणून कॅन्डलस्टिक्समध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की स्टॉक मार्केटमध्ये किंवा कॅन्डलस्टिक्समध्ये ते एक प्रिडिक्ट करण्यासाठी उपयोग होतं की प्रिव्हियस जी प्राइस ॲक्शन झालेली आहे त्याच्यावरनं आपल्याला प्रिडिक्शन येऊन जातं की नेक्स्ट टाईम फ्रेममध्ये, नेक्स्ट येणाऱ्या टाईम फ्रेमसाठी तिथं काय काय होऊ शकतं त्याबद्दलची आयडिया जी आहे हे कॅन्डलस्टिक्सच्या माध्यमातून आपल्याला लक्षात येते. म्हणून कॅन्डलस्टिक्सवरती सगळ्यात जास्त जोर जो आहे तो केला जातो. हे जे कॅन्डलस्टिक जे आहेत ह्या जपान या देशातल्या एका व्यापाऱ्याकडनं हे बनवण्यात गेलेले आहेत, का जो की एक तांदूळाचा व्यापार करणारा व्यक्ती होता, त्याने हे बनवलं आहे. कारण त्याला काहीतरी प्रॉब्लेमॅटिक गोष्ट होती आणि त्याकरता हे कॅन्डलस्टिक तिथं बनवलेले आहे. तर जसं मी सुरुवातीला सांगितलं, त्या कॅन्डलला एक बॉडी असते, वीक असते आणि त्याचा कलर तो डिसाईड करतो. जर हिरवा कलर असेल तर तिथं तेजी आहे, लाल कलर असेल तर तिथे मंदी आहे आणि जिथं किंमत खुलली आहे आणि तिथेच जर क्लोज झाली असेल तर त्या कॅन्डलला डोजी म्हटलं जातं. त्याचा अर्थ असा आहे का तिथं ना खरेदीदार ना विक्रीदार हे कंट्रोलमध्ये आहे. दोन्ही बाजू ज्या आहेत त्या डोलायमान स्थितीमध्ये, दोघं बी एकमेकाचे ताकदीला इक्वल आपल्याला पडताना दिसू शकतात. तर त्यामध्ये जो पहिला जो कॅन्डलस्टिक जो आहे त्याच्यामध्ये हॅमर कॅन्डलस्टिक्स म्हटलं जातं. सुरुवातीला जसं मी सांगितलं, हॅमर कॅन्डलस्टिक्स म्हणजे काय, का ज्याच्यामध्ये आपल्याला एक बॉडी असते, जी बॉडी मी इथं कन्सिडर करतोय 20 पॉईंटची आहे. बट आपल्याला ही जी खालची वीक जी आहे ती कमीत कमी 60 पॉईंटची पाहिजे. म्हणजे काय, हे जर एक पट असेल तर हे कमीत कमी किती पाहिजे, 3 पट हवं.
याच्यामध्ये जर मला एंट्री करायची तर सगळ्यात महत्त्वाचं याचा जो उच्चांक जो आहे त्याच्यावरती ज्यावेळेस प्राइस जायला सुरुवात करेल त्यावेळेस माझी एंट्री जी आहे तिथं बनताना दिसेल. आणि स्टॉप लॉस जो आहे तो किमतीचा ओपनवाला झोन ठेवू शकता किंवा याचा ह्या वीकचा मिड पॉईंट सुद्धा तुमचा स्टॉप लॉस जो आहे तो तिथं एस-एल म्हणून ठेवू शकता. ह्या कॅन्डलचा अर्थ असा आहे की हा जो लोअर वीक म्हणजे ह्या पर्टिक्युलर पॉईंटपासून याच्या निच्चांकवाला जो झोन जो आहे तो खरेदीदार लोकांचा प्रेशर जो आहे तो दाखवत असतो. म्हणजे खरेदी करणारे तिथं इंटरेस्टेड आहे, त्यांना असं वाटतं किंमत जी आहे ती एकदम स्वस्त आहे आणि त्याच्यामुळं ते स्वस्त किमतीमध्ये मालाला खरेदी करण्याचा प्रयत्न करतात आणि त्यामुळं दिवसाच्या निच्चांकाकडनं किंमत रिकव्हरी होऊन ती दिवसाच्या उच्चांकाकडे किंबहुना ह्या पॉईंटकडे आपल्याला क्लोज होताना दिसून जाते. तर हा जो हॅमर कॅन्डलस्टिक पॅटर्न जो आहे तो कुठे तयार होतो हे सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. तर हा जो हॅमर कॅन्डलस्टिक पॅटर्न जो आहे तो कुठे होतो, कशा पद्धतीने तयार होतो ते आता आपण व्यवस्थितरित्या समजून घेऊयात. लेट मी शो यू. हा जो हॅमर कॅन्डलस्टिक पॅटर्न जो आहे तो अशा पद्धतीने आपल्याला होताना दिसतो. स्क्रीन. तर अशा पद्धतीने होतं की कॅन्डल जी आहे ती अशा पद्धतीचा एक डाऊन ट्रेंड जो आहे तो एखाद्या स्टॉकमध्ये आपल्याला चालताना दिसतो, ज्यामध्ये रेड कॅन्डल म्हणजे तिथे रिजेक्शन होताना दिसतंय. एखादी पुल बॅकवाली अशा पद्धतीची कॅन्डल सुद्धा येताना दिसते. अगेन अशा पद्धतीची एक रेड कॅन्डल जी ती जनरली होताना दिसते, थोडी बहुत त्याला वीक असते. नेक्स्ट कॅन्डल पुन्हा थोडासा पुल बॅक, खालच्या बाजूला एक इन्व्हर्टेड हॅमर सुद्धा आपल्याला बनताना दिसतो. पुन्हा एक अशा पद्धतीची रेड कॅन्डल जी ती बनताना आपल्याला तिथं दिसून जाते. म्हणजे अशा पद्धतीचे प्राइस जो आहे तो आपल्याला दिसतो की जिथे कंटिन्युअसली फॉल होताना दिसतोय. म्हणजे ट्रेंड जो आहे तो असा डाऊन साईडला आपल्याला जनरली क्रिएट होताना दिसतोय. आणि जेव्हा केव्हा अशा पद्धतीचा ट्रेंड आपल्याला बनताना तिथे दिसतोय, एक डाऊन ट्रेंडमध्ये प्राइस आपल्याला जाताना दिसते. बट अचानक नेक्स्ट डेला जेव्हा केव्हा किंमत ओपन होते, समजा की मी इथं कन्सिडर करतोय प्रिव्हियस डेची क्लोजिंग जी ती 85 रुपयांची आहे. प्रिव्हियस डे क्लोजिंग ज्याला मी PDC म्हणतो, प्रिव्हियस डे क्लोज, पाठीमागील दिवसाची क्लोजिंग 85ला आहे. नेक्स्ट डेला किंमत जी ती 75 रुपयाला ओपन होते. तिकडनं किंमत जी आहे ती ऑलमोस्ट फॉल होत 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 40 रुपयांना जाते. कन्सिडर करा 75 रुपयाला ओपन झाली आणि किंमत जी ती 40 रुपयाला जाते. आणि जेव्हा तिथं जाते त्यावेळेस त्याची जी व्हॅल्यू जी आहे, म्हणजे हे स्टॉक मार्केटमध्ये किमतीचं काय चालतंय, प्राईसची किमतीची ट्रेडिंग चालते आणि ती प्राईस जी आहे ती मार्केटमधल्या पार्टिसिपेंट्सला एकदम स्वस्त, अंडर व्हॅल्यूड वाटायला सुरुवात होते. आणि ज्यावेळेस ती किंमत 40 रुपयांना आलेली असते त्यावेळेस खरेदीदार म्हणजे बुल ज्या आहेत, खरेदीदार म्हणजेच काय बुल ज्या आहेत तिथे खरेदी करण्यासाठी उडमटतात आणि ते 40 रुपयावरनं ही किंमत जी आहे ती अगेन जवळजवळ 95 रुपयाला त्या दिवसाचा क्लोजिंग जे आहे ते करण्यामध्ये सक्सेसफुल होतात एका केसमध्ये. मग आपल्यासाठी काय, जेव्हा केव्हा आपल्याला इथं कळतंय की याचा जो डिफरन्स जो आहे तो हा 20 पॉईंटचा होता आणि 75 पासून 40चा जर आपण डिफरन्स घेतला तो हा जवळजवळ 35 पॉईंटचा आहे. आय गेस बरोबर, 35 पॉईंटचा आपल्याला डिफरन्स दिसतोय. इथं जर प्रमाण जर घेतलं तर एकाच किती प्रमाण होईल, 1.5च्या आसपास प्रमाण होताना दिसेल. बट आपल्याला जर एक सक्सेसफुल सिग्नल इथं हवा असेल तर इथं काय केस हवी आहे, इथं कमीत कमी हे 35 ऐवजी हा 60चा असावा हा डिफरन्स आणि हा 20चा. म्हणजे तिथं आपल्याला जे प्रमाण दिसेल ते एकाच 3 दिसेल आणि तो सिग्नल एकदम बेस्ट सिग्नल म्हणून हॅमर कॅन्डलस्टिकच्या बाबतीत आपल्याला वर्कआउट होताना दिसेल. मग अशा ठिकाणी काय करायचं आहे, तुमच्या ब्रोकरच्या टर्मिनलमध्ये तुम्ही सिंपल अलर्ट ही सिस्टीम जी आहे ती उपयोग करणं गरजेचं आहे. अलर्ट म्हणजे काय, जेव्हा केव्हा प्राइस ही 95 रुपयांच्या वरती क्रॉस करायला सुरुवात करेल त्यावेळेस तुमची काय होणार आहे, ते एंट्री खरेदी होणार आहे. कारण बुलच्या दिशेमध्ये मार्केट चाललंय, त्या केसमध्ये तुम्हाला बेस्ट रिस्क रिवॉर्ड सुद्धा होताना दिसतोय. मग तुम्ही इथे एंट्री करताल, त्यामध्ये तुमचा स्टॉप लॉस जो आहे आयदर ही ओपनिंग किंमत किंबहुना 75 ते फॉर एक्झाम्पल याचा जो लो आहे तो 20चा कन्सिडर करूया किंवा 15चा कन्सिडर करूया, त्याच्यामधला मध्य जो असेल तो तुमचा स्टॉप लॉस होताना दिसू शकतो. आणि इकडनं एक चांगल्या पद्धतीचा एक रिटर्न जर रिव्हर्सल जर होत असेल, कारण सगळ्यात महत्त्वाचं रिस्क मॅनेजमेंट आहे. तुम्ही एखाद्या याच्यामधनं पैसा कमवण्यासाठी काय गोष्टी करताय त्यावरती सगळं काही त्याची सक्सेस किंवा बाकीच्या गोष्टी डिफाईन होऊ शकतात. ह्या केसमध्ये जर आपण कन्सिडर केलं तर रिस्क काय आहे, रिस्क जास्तीत जास्त तुमची 20 पॉईंटची तिथं असणार आहे.
पण इथं तुम्हाला जे परतावा किंवा रिवॉर्ड भेटण्याचे जे चान्सेस इथं असणार आहे ते ऑलमोस्ट त्याच्या किती पट असणार आहेत, ऑलमोस्ट त्याच्या 3 पटच्या हिशोबानेच तुम्ही तिथं घुसण्याचा प्रयत्न करा. म्हणजे इथे तुमचं रिस्क रिवॉर्ड जो आहे एकाच हा अगेन प्रमाण जो आहे तो 3च्या हिशोबाने होताना दिसेल. आणि ही एक सिस्टीम तुमच्याकडे असणं अतिशय महत्त्वाचं आहे. म्हणून या 6 बुलिश कॅन्डलस्टिक्समध्ये जी पहिली कॅन्डल जी आहे त्याला बुलिश हॅमर म्हटलं जातं. हा जो बुलिश हॅमर तयार होतो तो सपोर्ट झोनच्या आसपास आपल्याला होताना दिसतो. म्हणून ह्या गोष्टीला सुद्धा आपण लक्ष देणं सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. दुसरं जर आपण बघितलं तर त्याच्यामध्ये इन्व्हर्टेड हॅमर सुद्धा आपल्याला जनरली होताना दिसतो. सुरुवातीचा आपण जे एक्झाम्पल बघितलं होतं खालच्या बाजूला एक बाईंग प्रेशर येताना दिसतो. एक इस्टॅब्लिश जो ट्रेंड जो आहे तो डाऊन ट्रेंडमध्ये आपल्याला किंमत किंवा प्राइस जी आहे ती आपल्याला जाताना दिसते. म्हणजे डाऊन ट्रेंडमध्ये म्हणजे काय, किंमत अशा पद्धतीने डाऊन ट्रेंडमध्ये चालली आहे, खाली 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 अशा पद्धतीने चालली आहे. हा लाईन चार्टच्या माध्यमातून मी तुम्हाला दाखवतोय. एखाद्या दिवशी जो बुल जो आहे तिथे येतोय म्हणजे 65 रुपयाला किंमत ओपन होते, तोच दिवसाचा निच्चांक असतो. तिकडनं प्राइसमध्ये एक चांगल्या पद्धतीचा पुलबॅक येतो, जवळजवळ 100 रुपयांचा हाय होतो. परंतु किंमत क्लोज होऊन पुन्हा 70 रुपयांच्या आसपास क्लोज होते. आणि हे ज्या झोनमध्ये तयार जे होतं, हे जे कुठल्या एरियामध्ये तयार होतो, ह्या झोनला सपोर्ट झोन असं म्हटलं जातं. सपोर्ट झोन म्हणजे याचा अर्थ असा आहे का तिथं खरेदीदारांची संख्या जास्त आहे आणि विक्रीदारांची संख्या कमी आहे, त्याला सपोर्ट झोन म्हटलं जातं. याच्या उलट एक मार्केटमध्ये रेजिस्टन्स झोन सुद्धा असतो. तर रेजिस्टन्स झोन म्हणजे काय, जिथे विक्रीदारांची संख्या ही सगळ्यात जास्त असते आणि खरेदीदारांची संख्या कमी असते. हे दोन विरुद्ध अर्थी असणारे झोन्स असतात. आणि त्यामध्ये जर आपल्याला अशा पद्धतीचा जर कॅन्डलस्टिक जर इन्व्हर्टेड हॅमर पद्धतीचं जर कॅन्डल जर होताना दिसतोय, जसं मी इथं म्हटलं होतं 100 रुपयांचा हाय केलाय आणि क्लोजिंग 70 रुपयांना होते, ही 65 रुपयाची त्याची ओपनिंग आहे आणि 60 रुपयांचा लो आहे. तर हे जर होत असेल आणि ह्या बाजूला जर आपल्याला त्याचा सपोर्ट असं दिसत असेल तर ॲटोमॅटिकली त्यावरनं त्याबद्दलची आपल्याला आयडिया येऊन जाते. आणि जर रिव्हर्सल होत असेल तर त्यामध्ये अगेन तुमच्यासाठी आयदर ही कॅन्डल नेक्स्ट डेची कॅन्डल जर 1-2 रुपयांनी गॅप अप होते, ह्या कॅन्डलचा लो किंवा ह्या कॅन्डलचं ओपनिंग जो आहे तो तुमचा स्टॉप लॉस असू शकतो. ह्यामध्ये तुम्ही जर करेक्ट असाल, तुम्ही जर बरोबर असाल तर तुम्हाला तो जो रिव्हर्सल जो काय होणार आहे त्या रिव्हर्सलमध्ये बसण्याचे सगळ्यात जास्त चान्सेस जे आहे ते असतात. म्हणून या इन्व्हर्टेड हॅमरला सुद्धा महत्त्वाचा फायदा करून घेणं गरजेचं आहे. म्हणून पोटेन्शियल ट्रेंड मार्केटमध्ये ही कॅन्डल ज्यावेळेस चालू असेल त्यावेळेस मार्केटमधल्या प्रत्येक पार्टिसिपंटला असंच वाटेल की बदलाव जो तो वेगवेगळ्या पद्धतीने होताना दिसू शकतो आणि त्याच्या चेंजेसनुसार आपण हे करू शकतो. म्हणून जनरली इन्व्हर्टेड हॅमर जो आहे एक बाईंग प्रेशर आपल्याला दाखवतोय. एक बाईंग प्रेशर झाल्यानंतर एक सेलिंग प्रेशरवाली कॅन्डल जी आहे ती होताना दिसते. परंतु मार्केट किंवा किंमत जी आहे त्या लोच्या खाली अजिबात जात नाही. त्याच्या उपरोक्त त्याच्या विरोधामध्ये गॅप अप करून चांगल्या पद्धतीने सस्टेन राहते आणि तिकडनं एक रिव्हर्सल जे आहे ते आपल्याला होताना दिसू शकतं. म्हणून जेव्हा केव्हा सपोर्ट झोनच्या आसपास आपल्याला अशा पद्धतीचा इन्व्हर्टेड हॅमरवाली कॅन्डल होताना दिसते, परंतु नेक्स्ट डेच्या दिवशी ह्या कॅन्डलच्या लोच्या खाली किंमत जाण्याऐवजी डायरेक्टली छोटंसं हलकंसं गॅप अप करते किंवा ह्या लोला सस्टेन करते, त्यावेळेस तुम्ही त्याकडे लक्ष देणं महत्त्वाचं आहे. मग तिसरं जे कॅन्डलस्टिक्स जे आहे त्याला म्हटलं जातं बुलिश एनगल्फिंग. जनरली हे जे बुलिश एनगल्फिंग कॅन्डलस्टिक पॅटर्न जे आहे हे 2 कॅन्डलनी बनलेलं आहे. जसं मी अगोदर सांगितलं, जर लाल कलरची जर कॅन्डल जर होत असेल तर त्या मंदीवाल्या कॅन्डल्स आहे. मंदीवाल्या कॅन्डल्स म्हणजे किंमत जी आहे ती वरून खालच्या बाजूला आपल्याला जाताना दिसते आणि इथं जो ट्रेंड जो मंदीचा ट्रेंड आपल्याला चालताना दिसतोय, ही एक महत्त्वाचा मुद्दा लक्षात ठेवण्यासारखा आहे. मंदीचा ट्रेंड म्हणजे काय, किंमत तुमची 150 रुपयापासून ऑलमोस्ट मी जर कन्सिडर झालं तर 80 रुपयांपर्यंत आपल्याला येताना दिसते. तिथं थोडी बहुत बाईंग पण येते, पण ती बाईंग टिकत नाही. त्यानंतर पुन्हा एकदा किंमत जी आहे ती आपल्याला लो साईडला लोच्या बाजूला आपल्याला तिथे जाताना दिसते. बट याला जर तुम्ही व्यवस्थितरित्या ऑब्झर्व जर केलं तर आपल्याला इथं कळतं की किंमत नाही ते बाईंग केलं होतं, बट तो बाईंग बाउन्स जो आहे तो न टिकता नेक्स्ट जी कॅन्डल जी ती लाल होते म्हणजे पुन्हा भालू किंवा मंदीवाली कॅन्डल आपल्याला होत दिसते. बट त्याच्यानंतर नेक्स्ट कॅन्डल मोठी होण्याऐवजी ती काय होते, एकदम छोटी कॅन्डल आपल्याला होताना दिसते. आणि ती जी छोटी कॅन्डल आहे याच्या अगोदरचा जो पुलबॅक झालेला आहे त्या ग्रीन कॅन्डलच्या आतमध्ये, म्हणजे मोठी जी ग्रीन कॅन्डल झाली त्याच्या लोच्या खाली जाते किंबहुना काही केसेसमध्ये जाते, काही केसेसमध्ये जात नाही. ह्या केसमध्ये त्या लोच्या खाली अजिबात गेलेली नाहीये, म्हणजे ही रेड कॅन्डल आपल्याला होताना दिसते. आणि त्यानंतर
नेक्स्ट डेच्या दिवशी जी आहे ही जी रेड कॅन्डल आहे किंबहुना ही जी ग्रीन कॅन्डल आहे त्याचा लो सस्टेन राहतो की मार्केट ह्या दोन्ही कॅन्डलच्या लोला व्यवस्थितरित्या होल्ड करतो आणि ह्या कॅन्डलच्या बॉडीला कव्हर करून ह्या कॅन्डलच्या जवळजवळ 2 पट बॉडी जी तयार करते आणि त्याची क्लोजिंग करते आणि त्या पर्टिक्युलर कॅन्डलस्टिक्सला बुलिश एनगल्फिंग कॅन्डलस्टिक्स म्हटलं जातं. जनरली बुलिश एनगल्फिंग कॅन्डलस्टिक जे आहे मंदीच्या शेवटी म्हणजे बिअर ट्रेंड जो आहे ज्यावेळेस तिथं संपायला सुरुवात असते त्यावेळेस असा डबल कॅन्डलस्टिक पॅटर्न होतो. याची जर बॉडी 10 पॉईंटची आहे तर ग्रीन कॅन्डलची बॉडी कमीत कमी 20 पॉईंट किंवा 30 पॉईंट किंवा 40 पॉईंटची असते. ह्या पहिल्या कॅन्डलला दुसऱ्या कॅन्डलची बॉडी जी ती खाऊन टाकते. म्हणजे याचा अर्थ असा आहे ही जर लाल कॅन्डल अशा पद्धतीने आपल्याला बनताना दिसते तर नेक्स्ट कॅन्डल जे आहे तर त्यामध्ये आपण लक्षात ठेवणं गरजेचं आहे की तिथे त्या कॅन्डल इथं समजा कन्सिडर करा ही 65 रुपयाला ओपन झाले तिचा हाय जो आहे तो जस्ट मिनिट गाईज एक अशा पद्धतीची रेड कॅन्डल आपल्याला होताना दिसते. अशी रेड कॅन्डल झाली जसं की 70 रुपयाला ओपन झाले तिचा हाय जो आहे तो 75 रुपयांचा आहे लो जो आहे तो 65 रुपयांचा आहे आणि कन्सिडर करा 69 रुपयांच्या आसपास त्याने क्लोज केली. बट नेक्स्ट डेला तिथं काय होतं नेक्स्ट डेला तिथं मोस्टली इम्पॉर्टंटली प्राईसचा जो बिहेवियर जो आहे तो आपल्याला बदलताना दिसतो आणि तो बिहेवियर जो आहे तो उलट्या बाजून जाताना दिसतो. म्हणजे किंमत ऑलमोस्ट 69 रुपयांच्या आसपास आपल्याला ओपन होताना दिसते आणि हा जो लो आहे तो सस्टेन आपल्याला तिथं होताना दिसतो आणि इथे जी 75चा जो हाय जो आहे किंवा बॉडी जी आहे ती ऑलमोस्ट 80-85 रुपयांच्या आसपास आपल्याला क्लोज होताना दिसते. म्हणजे ह्या पहिल्या कॅन्डलच्या बॉडीला ह्या दुसऱ्या कॅन्डलच्या बॉडीने काय केले पूर्णपणे झाकून टाकलंय आणि जर अशा पद्धतीने झाकून टाकणारे दोन कॅन्डलचं जर कॉम्बिनेशन आपल्याला एका इस्टॅब्लिश सपोर्ट झोनच्या आसपास एका इस्टॅब्लिश सपोर्ट झोनच्या आसपास जर होत असेल तर ह्या कॅन्डलस्टिक्सला म्हटलं जातं बुलिश एनगल्फिंग जे की एक बुलिश साईडला तेजीच्या साईडमध्ये जाणारा कॅन्डलस्टिक पॅटर्न आहे आणि ती गोष्ट आपण इथे लक्ष ठेवण्यासारखी महत्त्वाचा मुद्दा आहे. तर डबल कॅन्डलस्टिक्समध्ये हा एकदम स्ट्रॉंगेस्ट कॅन्डलस्टिक पॅटर्न आहे सिंगल कॅन्डलस्टिक पॅटर्नपेक्षा. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा लक्षात घेण्यासारखा आहे की तिथं पहिली जी छोटी जी कॅन्डल आहे त्या छोट्या कॅन्डलच्या बॉडीला पूर्णपणे याने कव्हर करणं गरजेचं आहे. असं न हे एकदम करेक्ट पद्धतीने आहे. बट इथे जर अशा पद्धतीची पहिली कॅन्डल आपली आहे आणि नेक्स्ट कॅन्डल इथं ओपन होऊन डायरेक्टली अशा पद्धतीने जाते तर त्याला बुलिश एनगल्फिंग कॅन्डलस्टिक्स म्हटलं जात नाही. ह्या बॉडीला पूर्णपणे या कॅन्डलच्या बॉडीने कव्हर करणं गरजेचं आहे. तुम्ही चार्ट्सवरती या गोष्टी बघू शकता. नेक्स्ट जी कॅन्डलस्टिक पॅटर्न जे आहे त्याला म्हटलं जातं पियर्सिंग लाईन. पियर्सिंग लाईन जी आहे ती डाऊन ट्रेंडच्या शेवटी आपल्याला येताना दिसते ज्यामध्ये आपल्याला इथं कळतंय एक कंटिन्युअस सेलअप होतोय. बट नेक्स्ट डेला समजा इथं 60 रुपयाला किंमत किंवा मार्केट प्राइस जी ती क्लोज झाली नेक्स्ट डेला डायरेक्टली 40 रुपयाला ओपन होते. दिवसाचा निच्चांक जो आहे तो 38चा राहतो. याचा ओपनिंग जो आहे कन्सिडर करा 80 रुपयांचा होता. 40 रुपयापासून किंमत जी ती ऑलमोस्ट त्याचा 70च्या प्राइसला क्रॉस करून 75चा हाय करून 70 रुपयांच्या आसपास क्लोजिंग करते. म्हणजे प्रिव्हियस ही जी पहिल्या नंबरची जी कॅन्डल आहे त्या कॅन्डलच्या 50% पेक्षा जास्त क्लोजिंग करण्यामध्ये ती सक्सेसफुल होते आणि अशा दोन कॅन्डलस्टिक जे आहेत त्या लोअर लो पद्धतीने बनतायत. बट एक पहिली कॅन्डल लाल आहे आणि दुसरी कॅन्डल जर ग्रीन आहे तर अशा पद्धतीच्या कॅन्डलस्टिक्स पॅटर्नला असं पियर्सिंग लाईन कॅन्डलस्टिक पॅटर्न म्हटलं जातं. जनरली हे जे आहे एका बुलिश ट्रेंडचे द्योतक आहे बुलिश ट्रेंडच्या दिशेने आपल्याला बनताना दिसतात. याला सपोर्ट झोनच्या आसपास आपल्याला हे पर्टिक्युलर बनताना दिसतात. ही सुद्धा महत्त्वाचा मुद्दा महत्त्वाचा पॉइंटर लक्षात ठेवण्यासारखा आहे. म्हणून ह्या पियर्सिंग लाईन कॅन्डलस्टिक पॅटर्नमध्ये दोन कॅन्डल असतात जे की डाऊन ट्रेंडमध्ये आपल्याला बनताना दिसतात. डाऊन ट्रेंडमध्ये किंमत अशा पद्धतीने डाऊन ट्रेंडमध्ये चालली आहे. रेड मोठ्या मेजर बुलिश बेरिश मारुबोजू ज्यांना बॉडी जास्त आहे वीक एकदम छोटी अशा कॅन्डल होत आहेत. त्याच्यानुसार दुसऱ्या दिवशी 9:15 तुम्हाला असं कळतंय मार्केट जे आहे ते गॅप डाऊन होऊन 40 रुपयाला होत आहे. मग जनरली सायकोलॉजी काय जो रिटेल ट्रेडर असतो जो नॉन सिस्टमॅटिक ट्रेडर असतो तो अशा ठिकाणी काय करतो तो म्हणतो अरे याने तर गॅप डाऊन केलंय चला आता आपण याला विकूयात. तो इथे ओपन झाल्या इथं दिवसाच्या लो विकतो 38 रुपयाला स्टॉप लॉस म्हणतो आता मी 15 रुपयाचा ठेवतो किंवा या कॅन्डलचा 50% ठेवतो आणि तिथून मार्केट जे आहे ते यू टर्न घेऊन जातं आणि त्या डबल कॅन्डलस्टिक पॅटर्नला पियर्सिंग लाईन कॅन्डलस्टिक पॅटर्न असं म्हटलं जातं. मॉर्निंग स्टार कॅन्डलस्टिक पॅटर्न अगेन जो आहे तो एका सपोर्ट झोनच्या आसपास होताना दिसतो. पहिली जी कॅन्डल असते
एक बिगर कॅन्डल असते, जशी मारुबुजू कॅन्डल. नेक्स्ट कॅन्डल जी आहे ती मारुबुजू कॅन्डल झाल्यानंतर एक इनसाइडर कॅन्डल आपल्याला होताना दिसते, ज्याच्यामध्ये एकदम डोजी टाईप जिथं ओपन झालाय तिथंच क्लोज होताना दिसतोय. आणि थर्ड वाली जी कॅन्डल आहे डायरेक्टली हलकासा गॅप अप होतं, बट रिट्रेसमेंट जी आहे ती ह्या छोट्या डोजी कॅन्डलच्या निच्चांक किंवा लो किंवा त्याच्या खाली आणखी लो करून तिकडनं प्राइस जी आहे ती रिकव्हरी करताना आपल्याला दिसते आणि तिकडनं एक चांगल्या पद्धतीचा मोमेंटम जो आहे तो जनरेट होताना दिसतो. ही जे मॉर्निंग स्टार कॅन्डलस्टिक पॅटर्न जो आहे याला उगवता सूर्याचा पॅटर्न सुद्धा म्हटलं जातं आणि हा एका सपोर्ट झोनच्या आसपास आपल्याला बनताना दिसतो. जनरली जेव्हा केव्हा मार्केट जे आहे त्याच्या एका इस्टॅब्लिश सपोर्ट झोनच्या आसपास येतंय आणि तिथे एक मोठी बिग रेड कॅन्डल आपल्याला बनवताना दिसते आणि नेक्स्ट डे त्या रेड कॅन्डलच्या लोच्या खाली मार्केट जात आहे, परंतु ते त्या कॅन्डलच्या लोच्या खाली क्लोज करण्याऐवजी त्याच्या विसिनिटीमध्ये त्याच्या आसपास जर क्लोज करतंय तर याचा अर्थ असा आहे की तिथे एक थर्ड कॅन्डलस्टिक पॅटर्न जो आहे तो बनण्याचे चान्सेस आहेत. त्या केसमध्ये एक छोटासा स्टॉप लॉस घेऊन तुम्ही तिथे एंट्री करू शकता. हेच मॉर्निंग स्टार कॅन्डलस्टिक पॅटर्न जर करायचं तर जनरली 3:15 पासून 3:30 अनालिसिस वरती जे तुम्ही ह्या मॉर्निंग स्टार कॅन्डलस्टिक पॅटर्नला जे ते टार्गेट आउट करू शकता. हे सगळ्यात महत्वाचा मुद्दा मॉर्निंग स्टार कॅन्डलस्टिक पॅटर्नमध्ये आपल्याला बनताना दिसू शकतं. 3 व्हाईट सोल्जर्स म्हणजे काय की जनरली डाऊन ट्रेंड नंतर मार्केटमध्ये एक बुलिश मोमेंटम जे ते आपल्याला बनताना दिसतं आणि कंटिन्युअसली 3 किंवा 4 कॅन्डल आपल्याला होताना दिसत आहेत. त्यानंतर एक डोजी कॅन्डल येते आणि डोजी कॅन्डल नंतर आपल्याला कळतं की आता हे डाऊन साईडमध्ये जात आहे, बट डाऊन साईडमध्ये जाण्याऐवजी कॅन्डल पुन्हा एकदा त्याच्या दिवसाच्या उच्चांकाकडे हायकडे क्लोज करत आहे. याला 3 व्हाईट सोल्जर कॅन्डलस्टिक पॅटर्न म्हणलं जातं आणि याचा जो पोटेन्शियल ट्रेंड जो आहे तो तेजीचा असतो. याच्यामध्ये तुम्हाला जर अशा 3 कॅन्डल दिसत आहेत तर तिथं तुम्हाला वाट बघणं आहे, एक रेड कॅन्डल होऊन देणं बघणं आहे. तिसऱ्या दिवशी याच्या लो पाशी जर आपल्याला लोअर टाइम फ्रेम मध्ये जसं की 5 मिनिटं 15 मिनिटं 30 मिनिटांमध्ये जर तुम्हाला तिथं रिव्हर्सल दिसतंय त्या केसमध्ये ह्या कॅन्डलचा लो किंवा त्याच्या खाली थोडासा 2-5 मिनिटाचा 2-5 पॉईंटचा बफर ठेवून तुम्ही तुमचा स्टॉप लॉस जो आहे तो प्लेस करू शकता आणि तिकडनं एक न्यू हायर हाय जो आहे तो टार्गेट आउट करू शकता पुढील 10 ते 15 दिवसाच्या टाइम फ्रेमनुसार. असं नाही मित्रांनो की तुम्ही त्याच्यामध्ये एंटर केलं आणि लगेच तुमचा जो ट्रेड जो आहे तो सक्सेसफुल झाला, अजिबात नाहीये. त्यामध्ये तुम्हाला तिथं संयम ठेवणं, तुमच्या प्लॅनला फॉलो करणं हे सगळ्यात महत्वाचा मुद्दा इथे आहे आणि हीच पॉइंटर हेच महत्वाचे गोष्टी आपण ह्या वेबिनारच्या माध्यमातून आपण शिकत आहोत. नेक्स्ट जो आपण इथे बघतोय तो म्हणजे शूटिंग स्टार. जर तो हॅमर रेजिस्टन्स झोनच्या आसपास बनतोय, जसं की एक अप ट्रेंड आहे ना, अप ट्रेंड मध्ये आपल्याला कळतंय की किंमत सेलिंग झाली होती पण एनी हाऊ बुल ज्या आहेत त्या किमतीला त्याला ओढण्यात वरच्या बाजूला ओढण्यात सक्सेसफुल झालेत. बट सक्सेसफुल झाल्यावर नेक्स्ट दिवशी ह्या कॅन्डलच्या हायच्या वरती किंमत न जाता त्याच्या खालीच गॅप डाऊन ओपन होते आणि त्याच्या खालच्या लोच्या बाजूला निच्चांकाच्या बाजूलाच क्लोज करून राहिले. याचा अर्थ तिथं एक रिव्हर्सलचे चान्सेस आहे. ह्यामध्ये 2 प्रकारे तुम्ही एंट्रीज जे आहे ते करू शकता. आयदर ह्या कॅन्डलचा लो ज्यावेळेस होतोय त्यावेळेस तुम्हाला जर 100 क्वांटिटी विकायच्या असतील तर त्या केसमध्ये इथं 50 क्वांटिटी विका आणि जर तुमच्या अगेन जर किंमत जायला लागली तर ह्या कॅन्डलच्या ओपनिंग किंवा ह्या कॅन्डलच्या 50%च्या आसपास उरलेल्या 50 क्वांटिटी जे तुम्ही विकू शकता. ह्या कॅन्डलचा हाय जो आहे तो तुमचा स्टॉप लॉस असेल. एक्झॅक्टली हाय मी म्हणत नाहीये, त्याचा उच्चांक म्हणत नाहीये, त्याच्यावरती 2-5 पॉईंटचा बफर देऊन तुम्ही स्टॉप लॉस तिथं प्लेस करू शकता. मी असं म्हणत नाही की ही कॅन्डल झाली म्हणजे 100% शुअर शॉट तिथं सक्सेसफुल होताल, असं अजिबात नाही आहे. तुमचा स्टॉप लॉस सुद्धा तिथं हिट होऊ शकतो, परंतु तुमचा जो अनुभव तयार होईल, तुमचा जो कॉन्फिडन्स तयार जो होईल, तुमच्यावर स्वतःचा आत्मविश्वास जो तयार होईल तो अतिशय महत्त्वाच्या पद्धतीने तिथं काम करताना आपल्याला तिथं दिसणार आहे. याच्या उलट जो आहे पुढचा त्याला म्हटलं जातं शूटिंग स्टार. शूटिंग स्टारमध्ये एक अप ट्रेंडमध्ये मार्केट असतं, मोमेंटम मॉर्निंगमध्ये एका चांगल्या स्पीडमध्ये दिवसाचा उच्चांक हाय आपल्याला होताना दिसतो, परंतु 11 किंवा 11:30-12 नंतर किंमत त्या पॉइंटला न टिकता तिकडनं सेलिंग होताना आपल्याला दिसते. आणि हे जो झोन असतो डाव्या हाताला जी प्रिव्हियस कॅन्डलस्टिक चार्ट वगैरे तिथं असतात तिथं आपल्याला कळतं का किंमत तिकडनं सुद्धा खालच्या बाजूला गेलेली, म्हणजे हा जो पर्टिक्युलर तयार होतो हा प्रतिकार किंवा रेजिस्टन्स झोन्स मध्ये हा शूटिंग स्टार कॅन्डलस्टिक होताना दिसतं. याच्यामध्ये 2 प्रकारे तुम्ही एंट्री करू शकता. जर सेपर साईडची एंट्री करायची आहे तर कुठल्याही प्रकारचा पुलबॅक ह्या बॉडीच्या स्टार्टिंग किंवा क्लोजिंग पासून ह्या पर्टिक्युलर वीकच्या 50%ला तुमची ऑर्डर जी तुम्ही प्लेस करू शकता. दुसरं केस 2-4 दिवस जर याच्यामध्ये इनसाइड बार जर झालं तर त्या केसमध्ये ह्या
शूटिंग स्टारच्या किंवा इन्व्हर्टेड हॅमरच्या लोच्या खाली तुमची एंट्री ठेवू शकता आणि 50% किंवा ह्या कॅन्डलचा शूटिंग स्टारचा ओपन किंवा लो वाला पॉईंट बॉडीचा खुलणारा किंवा बंद होणारा पॉईंट जो आहे तो तुमचा स्टॉप लॉस असू शकतो. यामध्ये पोटेन्शियल डायरेक्शन म्हणजे आगामी दिशा जी आहे ती खालच्या बाजूने असू शकते, जी की बिअरची असू शकते, मंदीवाला असू शकते. जो बुलिश एनगल्फिंग बघितला होता त्याच्या उलट बेरिश एनगल्फिंग सुद्धा एक कॅन्डलस्टिक पॅटर्न आहे का ज्याच्यामध्ये आपल्याला कळतंय की हा बेरिश एनगल्फिंग कॅन्डलस्टिक पॅटर्न ह्या अप ट्रेंडच्या अगदी शेवटी तयार होतो, ज्याच्यामध्ये आपल्याला एक ग्रीन म्हणजे तेजीवाल्या कॅन्डल्स किंवा बैल असणाऱ्या बुल्सवाल्या कॅन्डल होताना दिसतात आणि अचानक नेक्स्ट डेला मार्केट गॅपअप होतं, उच्चांक होतो, किंबहुना 11 किंवा 12च्या अगोदरच दिवसाचा हाय होऊन तिकडनं आपल्याला सेलिंग होऊन प्रिव्हियस डेचा जो बुलिश कॅन्डल जे आहे, बुलवाली जी कॅन्डल आहे, बैलवाली जी कॅन्डल आहे त्याच्या खाली मार्केटची क्लोजिंग होताना दिसते. याच्यात दुसरा महत्त्वाचा मुद्दा, ही जी पहिलीवाली कॅन्डल आहे, ही जी प्रथमवाली कॅन्डल आहे, ह्या कॅन्डलला ह्या 2 नंबरच्या कॅन्डलच्या बॉडीने पूर्णपणे कव्हर करणं गरजेचं आहे. ह्या केसमध्ये इथं बघा हिची बॉडी जी आहे ती थोडीशी खाली आपल्याला होताना दिसते. ही बरोबर नाही आहे, चुकीचं रिप्रेझेंटेशन आहे. याच्यामध्ये आपल्याला हे कळलं पाहिजे ह्या पहिल्या कॅन्डलच्या बॉडीला नेक्स्ट उलट्या दिशेच्या कॅन्डलच्या बॉडीने कव्हर करणं पाहिजे आणि त्या पहिल्या कॅन्डलच्या लोच्या खाली क्लोजिंग होताना आपल्याला दिसलं पाहिजे आणि याला बेरिश एनगल्फिंग कॅन्डलस्टिक्स म्हणलं जातं, जे की उलट्या दिशेमध्ये आपल्याला मूव तिथं होताना दिसून जातात. जनरली हे जे बेरिश एनगल्फिंग जे होतं एका रेजिस्टन्स झोनपाशी होतं. याच्यामध्ये जर तुम्हाला एंट्री करायची तर एंट्री करताना जे बेस्ट एंट्री पॉईंट जे जर जिथं ती रेड कॅन्डल जी भालूवाली कॅन्डल ती मंदीवाली कॅन्डल जिथं ओपन झाली आहे तिथून त्या भालूवाल्या कॅन्डलचा बिअरवाल्या कॅन्डलचा उच्चांकवाला झोन जो आहे ह्या झोनमध्ये तुमचा स्टॉप लॉस ठेवणे आणि ह्या उच्चांकाच्या वरती 3 ते 4 पॉईंटचा बफर ठेवणं हे गरजेचं आहे. जे सायकोलॉजी जे रिस्क मॅनेजमेंटचे एंट्री पॉईंट्स मी तुम्हाला सांगतोय हे एंट्री पॉईंट्स हमेशा तुमचे ट्रिगर होणार नाही, पण जेव्हा केव्हा ट्रिगर होणार त्यावेळेस तुमचा जो रिस्क रिवॉर्ड जो रेशो असणार तो वन ऑफ द बेस्ट राहणार. ही गोष्ट नक्कीच लक्षात ठेवा. हा एक होता बेरिश एनगल्फिंग कॅन्डलस्टिक पॅटर्न. जसं आपण बघितलं होता मॉर्निंग स्टार कॅन्डलस्टिक पॅटर्न, त्याच्या उलट आहे, विरुद्ध आहे इव्हिनिंग स्टार कॅन्डलस्टिक पॅटर्न. इव्हिनिंग स्टार कॅन्डलस्टिक पॅटर्न जो आहे अगेन एक अप ट्रेंडच्या तो जो ट्रेंड जेव्हा मोडणार असतो ज्यावेळेस तो यू टर्न घेणार असतो त्यावेळेस होताना दिसतो. अगेन हा जो इव्हिनिंग स्टार कॅन्डलस्टिक पॅटर्न जो आहे तो 3 कॅन्डलने आपल्याला बनताना दिसतो. ही जी आहे ती प्रथम कॅन्डल आहे, जी एक मारुबुजू कॅन्डल आहे, बुलिशवाली कॅन्डल आहे, ज्याला तेजीवाली कॅन्डल म्हणलं जातं, ज्याला बैल कॅन्डल असं म्हणलं जातं, ज्याच्यामध्ये एक चांगल्या पद्धतीचा मोमेंटम दिसतो. ह्या केसमध्ये त्या कॅन्डलला अगदी लोअर वीक व अप्पर वीक किंवा हात आणि पाय अजिबात नाही आहे, फक्त आणि फक्त शेवट बॉडी आहे. हे एकदम स्ट्रॉंगेस्ट बुलिश मोमेंटम होतं आणि एंड ऑफ द डेचे युजर जे असतात, रिटेल ट्रेडर असतात किंवा मार्केटमधले जपानीज कॅन्डलस्टिक्सला समजून घेणारे जे लोक असतात त्या कॅन्डलला बघून त्यांना असं वाटतं की आता इथे चांगल्या प्रकारचं मोमेंटम जे आहे ते होण्याचे चान्सेस जे आहे ते सगळ्यात जास्त आहे. नेक्स्ट डेला मार्केट थोडंसं हलकंसं गॅपअप होतं, परंतु ओपनिंगच्या 1 ते 1.5 तासातच दिवसाचा उच्चांक होऊन दिवसाचा निच्चांकाकडे जाऊन पूर्ण दिवसभर साईडवेज करून एक डूजी सारखी कॅन्डल जी आहे ती आपल्याला तयार होताना दिसते. आणि जनरली ज्यावेळेस बुलिश मूव्ह होताना दिसते एका युनिडायरेक्शनल एका दिशेला वरच्या बाजूला जर होत असेल तर अशा पद्धतीने एक बुलिश कॅन्डल नंतर नेक्स्ट कॅन्डल जी जनरली आजच्या मार्केटमध्ये डूजीच होते. खालच्या बाजूला जर जात असेल तर नेक्स्ट एक जर बेरिश कॅन्डल भालूवाली कॅन्डल मंदीवाली जर कॅन्डल झाली तर नेक्स्ट कॅन्डल लगेच मोठी होत नाही, ती जनरली अशाच पद्धतीची डूजी आपल्याला होताना दिसते. जनरली असं होतंय. तर नेक्स्ट डेला जर किंमत ह्या कॅन्डलच्या हायच्या वरती जर टिकते तर याचा अर्थ तो बुलिश ट्रेंड कंटिन्यू आहे. बट नेक्स्ट डेला जर कॅन्डल ह्या कॅन्डलच्या आतमध्येच होते आणि पहिल्या 15 मिनिटांमध्ये जर ती खाली जर येण्याचा प्रयत्न करते तर त्याला इव्हिनिंग स्टार कॅन्डलस्टिक्स म्हटलं जातं. तर जनरली ही तिसरी कॅन्डल ज्यावेळेस फॉर्मेशनमध्ये असते त्यावेळेस अतिशय कमी तुम्हाला रिस्क रिवॉर्ड जो आहे अतिशय कमी रिस्क असते, रिवॉर्ड एकदम बेस्ट पद्धतीमध्ये असतो. म्हणून इव्हिनिंग स्टार कॅन्डलस्टिक पॅटर्न जर तुम्हाला ओळखता आलं, एक सप्लाय झोन किंवा रेजिस्टन्स झोन जर ओळखता आला, त्यामध्ये ही एक ऑपॉर्च्युनिटी वाली सेक्शन जी आहे ती होऊ शकते. याच्यामध्ये पोटेन्शियल डायरेक्शन जी आगामी दिशा जी आहे ती भालूची दिशा असू शकते, मंदीची दिशा असू शकते आणि याला तुम्ही व्यवस्थितरित्या टार्गेट आउट करू शकता. जसं 3 व्हाईट सोल्जर्स आपण बघितले होते तसेच 3 ब्लॅक क्रोज सुद्धा आपल्याला आहेत. तर 3 ब्लॅक क्रोज म्हणजे काय की कंटिन्युअसली 1, 2, 3 कॅन्डल आपल्याला होताना दिसतात. एखादी कॅन्डलचा पुलबॅक येतो आणि तो
फेल होतो आणि त्यानंतर एक मोमेंटम जो आहे तो खालच्या बाजूने दिसू शकतो. त्यामध्ये पोटेन्शियल दिशा डायरेक्शन जी आहे ती खालची आहे आणि त्या माध्यमातून मार्केटमध्ये मोमेंटम जो आहे तो खालच्या बाजूला आपल्याला होताना दिसू शकतो. हे जनरली 3 ब्लॅक क्रोज जे ते डाऊन ट्रेंडमध्ये आहेत. त्या डाऊन ट्रेंडमध्ये 1, 2, 3 कॅन्डल झाल्यानंतर तुम्ही इथं तुमची तयारी इथं हवी. ह्या कॅन्डलच्या इन बिटवीन तुम्हाला इथं अजिबात डोकं लावायचं नाही, हात घालायचं नाहीये. ज्यावेळेस तुम्हाला इथं ओपन इज इक्वल टू हाय किंवा ह्या कॅन्डलला एक वरच्या बाजूला रिजेक्शन आपल्याला होताना दिसतंय आणि प्रिव्हियसली अशा कॅन्डल एक्सपांडिंग आहे, म्हणजे पहिल्या कॅन्डलपेक्षा दुसरी कॅन्डल, दुसरी कॅन्डलपेक्षा तिसरी कॅन्डल ह्या मोठ्या मोठ्या होत गेल्यात. तर त्या कॅन्डलस्टिक पॅटर्नला 3 कॅन्डल्सनी बनलेला हा पॅटर्न आहे, जो की डेली टाइम फ्रेम किंवा वीकली टाइम फ्रेम मध्ये तुम्ही त्याचं युटिलायझेशन जे आहे ते करू शकता. जितकी हायर टाइम फ्रेम तुम्ही घेताल तेवढं तुमच्यासाठी तो एक बेस्ट ऑप्शन जो आहे तो असू शकतो आणि त्याच्यानुसार तुम्ही त्याचा उपयोग करू शकता. नेक्स्ट जो आहे तो डार्क क्लाउड कव्हर. डार्क क्लाउड कव्हर मध्ये पहिली जी कॅन्डल जी आहे ती एक बुलिश कॅन्डल असते. नेक्स्ट कॅन्डल जी आहे ती एक बेरिश कॅन्डल असते आणि नेक्स्ट कॅन्डल जी आहे ती आपल्याला कन्फर्मेशन वाली कॅन्डल आपल्याला होताना दिसते. ज्या वेळेस आपल्याला हे कळतं की किंमत जी आहे ह्या ग्रीन कॅन्डलच्या ओपन किंवा लोच्या खाली जात नाहीये, एवढी मोठी रेड कॅन्डल होऊन सुद्धा ह्या रेड कॅन्डलच्या निच्चांक किंवा लो किंवा भालूच्या लेवलच्या खाली जात नाही, परंतु ती सस्टेन करते, याचा अर्थ ही एक बुलिश कॅन्डल स्टिक पॅटर्न आहे आणि ह्या डार्क क्लाउड कव्हर मध्ये तुम्ही ह्या दिशेमध्ये तिथे जाऊ शकता. हे डेली टाइम फ्रेम मध्ये किंवा वीकली टाइम फ्रेम मध्ये तुम्हाला डार्क क्लाउड कव्हर कॅन्डलस्टिक पॅटर्न जो आहे तो बनताना दिसतो किंवा तुम्ही 15 मिनिटं किंवा 30 मिनिटांमध्ये सुद्धा त्याचं युटिलायझेशन जे आहे ते करू शकता. याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचा मुद्दा हा आहे की ही जी बिग रेड कॅन्डल जी आहे त्याच्या लोच्या खाली ह्या तिसऱ्या कॅन्डलने न गेलं पाहिजे. जर इंट्राडे मध्ये तुम्हाला याला ट्रेड जर करायचं तर सगळ्यात महत्वाचं पहिल्या 30 मिनिटाच्या कॅन्डलचा हाय झालाय, नेक्स्ट कॅन्डलने हाय करून ती रिजेक्ट झाली आहे, बट या पहिल्या 30 मिनिटाच्या कॅन्डलच्या लोच्या खाली गेली नाहीये किंबहुना प्राइस. पुढील सेकंड नंबरच्या 30 मिनिटाच्या कॅन्डलच्या खाली किंमत गेली थोड्या वेळाकरता पण लगेच रिकव्हर केली आहे. जर अशा पद्धतीचा पॅटर्न दिसतोय तर त्या केसमध्ये ह्या कॅन्डलचा लो किंवा याचा मध्यांक किंवा ह्या रेड कॅन्डलचा लो तुमचा स्टॉप लॉस असू शकतो आणि टार्गेट जो आहे तो ऑलमोस्ट ह्या कॅन्डलचा ओपनिंग प्राइस किंबहुना ही कॅन्डलची जेवढी लेंथ असेल त्याच्या डबल टार्गेट तुम्ही तिथं व्यवस्थितरित्या डार्क क्लाउड कव्हर मध्ये घेऊ शकतात. डोजी कॅन्डल मी अगोदर सांगितलं पोटेन्शियल कन्फ्युजन वाल्या कॅन्डल्स आहेत का जिथं किंमत ओपन झाली तिथंच क्लोज होत आहेत आणि जनरली अशा सिक्वेन्स मध्ये जर कॅन्डल जर होत असेल तर त्याला डोजी कॅन्डलस्टिक्स म्हणलं जातं का जिथे नायदर बुल किंवा नायदर बिअर दोघं कंट्रोलमध्ये, दोघं बिअर असमंजसमध्ये आहेत, जे अतिशय कमी ताकदीने तिथं आपल्याला काम करताना दिसतात. आणि आज त्या फॉलोड बाय ह्या डोजी नंतर जर अशा पद्धतीने इन्व्हर्टेड हॅमर व रेग्युलर हॅमर जर होत असेल तर त्या केसमध्ये आपल्याला वाट बघायची की कॅन्डलच्या हॅमर कॅन्डलच्या हायकडे किंवा ह्या इन्व्हर्टेड कॅन्डलच्या लोच्या खाली ज्यावेळेस किंमत निघेल त्यावेळेस तुमच्यासाठी एक ट्रेडिंगची ऑपॉर्च्युनिटी जी आहे ती होताना दिसू शकते. हे जर रेजिस्टन्सच्या आसपास या डोजी कॅन्डल होत असेल तर त्याला स्पिनिंग टॉप म्हणलं जातं. त्यावेळेस त्या कॅन्डलच्या लोच्या खाली रेजिस्टन्सच्या केसमध्ये तुम्हाला तिकडे शॉर्ट एंट्री भेटू शकते आणि जर एका सपोर्टला तिथं होऊ राहिली तर ह्या स्पिनिंग टॉपच्या कॅन्डलच्या हायच्या वरती तुमची एंट्री जी आहे ती होताना दिसू शकते. तर इंट्राडे ट्रेडिंग मध्ये, स्विंग ट्रेडिंग मध्ये कुठल्या प्रकारचे कॅन्डलस्टिक्स आपल्याकडे हवेत ते आपण इथं चर्चा केलेली आहेत आणि याच्यावरती तुम्ही व्यवस्थितरित्या जे आहे प्रयत्न केलात, त्याच्यामध्ये तुम्ही व्यवस्थितरित्या महारत हासिल केलात तर नक्कीच तुमची ट्रेडिंगची जर्नी जी आहे ही या जपानीज कॅन्डलस्टिक पॅटर्नवरती एक चांगल्या पद्धतीने होताना दिसू शकते. नक्कीच तिकडे हजारो कॅन्डलस्टिक्स पॅटर्न आहेत, हजारो वेज आहेत प्रॉफिट किंवा लॉस करण्याचे, पण त्यामध्ये जर तुम्ही थोड्या छोट्या छोट्या गोष्टीवरती जर फोकस केला मित्रांनो नक्कीच त्याकडनं तुम्हाला चांगल्या पद्धतीचं आउटकम जे आहे ते होताना दिसू शकतं. तर कसा वाटला हा व्हिडिओ? ह्या 16 कॅन्डलस्टिक्स पॅटर्न मधनं तुमची ट्रेडिंग जर्नी चांगली झाली आहे का? नक्कीच व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि ह्या व्हिडिओला तुमच्या मित्रपरिवारांबरोबर जे नवशिके आहेत, बिगिनर आहेत, ज्यांना मार्केटचं गद्य पद्य सद्य काहीच नाहीये त्यांच्याबरोबर नक्कीच शेअर करा. धन्यवाद.